त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चिकन रेसिपी करणार आहोत, चिकन रस्सा. तर आपण रेसिपी बघूया कशी होते. 1.5 किलो चिकन घेतलं. चिकन साफ करून स्वच्छ धुवून घेतले आणि फ्राय करायचं. आणि चिकनला काय लागतं? चिकनसाठी आता इकडे आपण फोडणीला आपल्याला कांदा आणि त्याची इथे मी तेल घातलंय. त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता, कांदा, कढीपत्ता आणि हा टोमॅटो नंतर घालायचा. त्याच्यात आपण घालून घेऊया. कांदा आपला फ्राय झाला. याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट बनवून घेऊया. आलं लसूणची पेस्ट घेतली. आपण हा 1 चमचा, चांगलं फ्राय करून घेऊया. थोडंसं गरम मसाला 1 चमचा घातला. हळद अर्धा चमचा. मालवणी मसाला घालूया. आपल्याला आता हे कांदा आणि खोबरं याचं वाटण घालून घ्यायचंय. चांगलं याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. आपण झाकण घेऊया आणि आता शिजून घेऊया. चांगलं पाणी सुटेल. पाहू शकता पाणी सुटलंय थोडं थोडं.
ते अजून 5 मिनिटं. हे आपलं चिकन रेडी आहे, पाहू शकता. इथे सोलकढी, चपाती, भात, कांदा, लिंबू आणि चिकन फ्राय. आता हार्दिक खाऊन दाखवेल तुम्हाला. तर हे बघा, आता मी लॉलीपॉप खातोय. तर हे बघा किती मस्त आहे बघा. नको खाऊ. एक नंबर. हा जो ॲपल चिकन लॉलीपॉप आहे ना, हा एक नंबर आणि मस्त आहे. चिकन रस्सा आहे तो. शिजलाय ना चांगला. हो. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक्यू.